श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आजचा जो मंत्र आहे तो मंत्र म्हणजे साक्षात खंडोबाचा सहवास असणारा असा मंत्र आहे अत्यंत शक्तिशाली दिव्य आणि अद्भुत असा हा मंत्र आहे आयुष्यातील चढ उतारावरून आपण प्रवास करताना अनेक प्रसंग खूपच कठीण असेही येतात अनेक संकटे अडचणी समस्या त्रास यामुळे आपले मन खूपच दुःखी होतं काय करावे काय नाही काहीच सुचत नाही पण मल्हारी भक्तांनो आपला देव आहे ना खंडोबा मल्हारी तुम्हाला कोणत्याही संकटातून तु बाहेर काढतील तुमचं दुःख अडचणी समस्या त्रास नक्कीच दूर करतील फक्त हा मंत्र त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून विश्वास ठेवून मनोभावे जपा खरंच सांगते तुमचं कितीही मोठं दुःख असू द्या मल्हारी कृपेने नक्कीच ते दूर होईल मोठी संकट अडचणी समस्या नावालाही राहणार नाहीत आणि तुमचे स्वप्न मनोकामना मल्हारी कृपेने पूर्ण होतील या मंत्राची ताकदच खूप वेगळी आहे जेही मागाल ते देणारा हा मंत्र आहे फक्त हा मंत्र जपताना मनाने विश्वासाने भक्तीने एकाग्रपणे आणि खंडोबावर पूर्ण श्रद्धा ठेवून जपायला हवा एकदा हा मंत्र जपायला सुरुवात केली की मग बघा या मंत्राचा चमत्कार सर्व स्वप्ने साक्षात उतरतील जेही मागितले नाही तेही मल्हारी कृपेने तुम्हाला मिळेल हा मंत्र रोज सकाळ संध्याकाळ जपण्याचा प्रयत्न करा जपता नाही आला तर ऐकण्याचा नक्कीच प्रयत्न करा कारण हा मंत्र सर्व काही देणारा मंत्र आहे मनोकामना पूर्ण करणारा मंत्र आहे तुम्हाला मल्हारी कृपेने सर्व काही मिळेल असेच नवनवीन मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम मल्लारी नाथाय नम टाईप करा चला तर मग आजच्या शक्तिशाली अद्भुत आणि दिव्य अशा मंत्राला सुरुवात करूया ओ मल्लारी नाथाय सर्व रक्षकाय नम ओ मल्लारी नाथाय सर्व रक्षकाय नम ओ सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः ॐ सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः रक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय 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 नमः ॐ सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय काय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय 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 नमः ॐ सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः ॐ रक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय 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 क्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः मल्य सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लार सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय नमः ॐ मल्लारिनाथाय सर्वरक्षकाय